नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। आंबोली अर्थात कोकणची चेहरापुंजी म्हणून याची ओळख आहे। पावसाळा सुरू झाला की पर्यटकांची पावलं आपसुकच इथं वळतात। मुख्य धबधबा असेल किंवा आजूबाजूचे छोटे धबधबे असतील आणि इथलं निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी असते। मात्र भर पावसाळ्यात गारवा देणाऱ्या पावसाळ्यात सध्या आंबोली तापलेली दिसते आणि त्याला कारण ठरलंय वन विभागानं स्टॉल धारकांवर केलेली कारवाई। आज तब्बल 7 स्टॉल जे आहेत ते वन विभागाकडून इथले हटवण्यात आलेले आहे आणि याबाबत अधिक माहिती देण्यासाठी याबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत कोकण सात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर। मॅडम, स्वागत तुमचं। आणि नेमकं काय घडलंय, नेमकं असं काय चालू आहे आंबोलीत ज्यामुळे तिथलं वातावरण तापलंय? जुईली, काय झालंय की अचानक आज सकाळी काही ते मुख्य धबधबा जो आहे आंबोलीचा की जे आकर्षण आहे आंबोलीमध्ये येणाऱ्या पर्यटकांचं, त्या धबधब्याच्या जवळ जे काही स्टॉल आहेत त्या स्टॉलपैकी काही स्टॉल आज वन विभागाकडून काढण्यात आले आणि ते अचानक काढल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण त्या स्टॉल धारकांमध्ये सुद्धा होतं आणि एकूणच नक्की चाललंय काय हे नक्की काय कोणाला समजेना। एकतर आज रेड अलर्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिलेला होता, त्याच्यामध्ये धोधो कोसळणाऱ्या पावसामध्ये ही जी काही कारवाई झाली त्यामुळे एकूणच स्टॉल धारकांमध्ये एक वेगळं म्हणजे एक संतापाचं वातावरण होतं की आम्हाला सांगून तरी हे करायचं होतं किंवा नक्की चाललंय काय। कारण खूप कष्टाने त्यांनी हे सगळं उभारलेलं असते आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आहेत ते तिथले स्थानिक आहेत, ते दररोज सकाळी तिकडे येतात, ते सगळ्या अगदी ते वरती जे काही ताडपत्री वगैरे घालतात तिथपासून सगळं ते परत तिथे मांडतात, त्यांचं जे काही स्टॉलचं जे काय आहे ते मांडतात, दिवसभर काम करतात, परत संध्याकाळी सगळं गोळा करून आपापल्या घरी जात असतात। असं असताना ही जी काही कारवाई केलेली आहे ती नक्की कशासाठी केलेली आहे याबाबत फार चर्चा होती तिथे आणि एक संतापाचं वातावरण आज त्या स्टॉल धारकांमध्ये होतं। पण ही स्टॉल मोहीम जी असते, स्टॉल हटवण्याची मोहीम असते, त्यासाठी अगोदर जरी अनधिकृत असले तरी तुम्हाला नोटीस द्यावी लागते। मग त्याबाबतची काय माहिती आहे आपल्याकडे? अशी कुठली नोटीस देण्यात आली होती का? अगोदरच काही सूचना देण्यात आल्या होत्या का स्टॉल धारकांना? कसं आहे जुईली, जेव्हा अनधिकृत जेव्हा स्टॉल असतात तेव्हा आधी मुळात आधी त्यांना नोटीस वगैरे काही तशी इश्यू केली जात नाही, परंतु एकूणच या संदर्भामध्ये जेव्हा आपण माहिती घेतलेली आहे त्यावरून असं दिसतंय की हा जो पूर्ण एरिया आहे हा वन विभागाच्या अखत्यारीतला आहे आणि वन विभागाच्या अखत्यारीत असलेले ह्या जागेवरती हे स्टॉल धारकांनी स्टॉल उभारलेले होते। गेली कित्येक वर्ष आहेत, ते काय आताचे स्टॉल आहेत अशातली गोष्ट नाहीये, परंतु त्यांच्याकडून काही पर्यावरणाच्या विरोधात काही कामं होत आहेत किंवा त्यांच्याकडून काही अशा पद्धतीचे हे होतंय, हे कारण सांगून हे स्टॉल हटवण्याची मोहीम आजपासून सुरुवात करण्यात आलेली होती। परंतु ती ज्या पद्धतीने करण्यात आलेली होती किंवा आहे त्याबद्दल त्या स्टॉल धारकांमध्ये प्रचंड संताप आहे। नेमकं या स्टॉल धारकांचं काय म्हणणं आहे या सगळ्या मोहिमेवर? एकूणच जर बघितलं तर तिथले एका स्टॉल धारकाने आपलं म्हणणं सादर केलेलं होतं। चौंडू पाटील म्हणून आहे तिथले, त्यांनी सांगितले की आमचा स्टॉल असाच म्हणजे आले आणि त्यांनी सगळं ते काढायला सुरुवात केली, गाडीमध्ये घातलं वन विभागाच्या आणि ते चाललेले होते। म्हणजे इथपर्यंत त्यांनी खरं खोटं याची पडताळणी करायची आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की काही ह्या गोष्टींसाठी म्हणजे तो जे वन विभागाची गाडी होती ती आपल्या अंगावरती सुद्धा आली असं त्यांचं म्हणणं आहे आणि मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि तरी त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचा स्टॉल काढून घेऊन गेले, अशा प्रकारचंही त्यांचं म्हणणं आहे। तर एकूणच हे जर सगळं जर बघितलं तर त्यांना सूचना देणं आवश्यक होतं हे खरं आहेच, परंतु अशा पद्धतीने एकदम 11th आवरला एकदम येऊन त्यांचं सगळं, कारण ती रोजीरोटीचा प्रश्न असतो त्यांचा आणि इतकी वर्ष ते तिथे आहेत, तर थोडंसं सांगून जर केलं असतं तर निश्चितच ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी चांगल्या सामोपचाराने ही सगळ्या गोष्टी घडल्या असत्या तर बरं झालं असतं। पण या सगळ्या पार्श्वभूमीवर वन विभागाचं नेमकं काय म्हणणं आहे? कारण अचानक ही कारवाई करण्यात आली। वन विभागाच्या संदर्भामध्ये जर जुईली म्हटलं तर वन विभागाचे आपले इथले जे डीएफओ आहेत नवल किशोर रेड्डी, त्यांच्याबरोबर दूरध्वनीद्वारे जेव्हा संपर्क साधण्यात आला त्यावेळेस त्यांनी सांगितले की होय अशा पद्धतीचं हे केलेलं आहे, परंतु आज आम्ही ते स्टॉप केलेलं आहे। त्याचं कारण देताना त्यांनी असं सांगितलं की आंबोली हे एक जसं पर्यटन स्थळ आहे तसंच ते इको सेन्सिटिव्ह आहे आणि पर्यावरणानुकूल काही गोष्टी तिकडे घडणं अत्यंत आवश्यक आहे।
या स्टॉलवाले आता इतकी वर्ष तिथे काम हे करतायत, स्टॉल चालवतायत, परंतु त्यांना वारंवार आम्ही सूचना देत होतो की त्यांच्याकडे जो काही कचरा साठतो, पर्टिक्युलरली प्लॅस्टिकचा जो काही कचरा साठतो, तो त्याचं त्यांनी डिस्पोजल व्यवस्थित करावं, एकूणच त्यांनी त्याचं डिस्पोजल करावं आणि स्वच्छता तिथे राखावी. परंतु त्यांच्याकडून काही हे होत नाही. ते स्टॉलधारक जे आहेत ते जाताना घाटामध्ये खाली दरीमध्ये तो कचरा टाकून देतात किंवा आहे त्या जागेवरती टाकून जातात, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे एकूणच तिथल्या इकोसिस्टीमला बाधा होण्याची शक्यता आहे किंवा बाधा होत आहे आणि म्हणून ही मोहीम राबवण्यात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गेली कित्येक वर्ष जरी ते म्हणजे आजचे जरी स्टॉल नसले, म्हणजे त्यांनी मान्य केलं की गेल्या काही वर्षापासून तिथे जे स्टॉल आहे, परंतु त्यांना वारंवार या संदर्भातल्या सूचना दिल्या जात होत्या, परंतु सूचना देऊ नये त्याच्यावरती कुठल्याच प्रकारची काय योग्य अशी कार्यवाही होत नव्हती स्टॉलधारकांकडून, म्हणून अखेर नाईलाजाने हे आज करावं लागलेलं आहे. मगाशी आपण बोलताना एक मुद्दा येत होता, तो म्हणजे वन समित्यांचा, आणि ते इथं कशा पद्धतीनं काम करतात, त्यांची नेमकी काय भूमिका असते या सगळ्यात? बरोबर. वन समित्या ज्या आहेत जुईली, वन समित्या ह्या गेळे, चौकुळ, आंबोली, पारपोली या सगळ्या गावांनी म्हणजे प्रत्येक गावच्या असतात. आणि पर्टिक्युलरली ह्या भागामध्ये झालेलं कसं आहे की ग्रामपंचायत येते पारपोलीची, पाणी येते ते चौकुळवरून येते आणि जो रस्ता आहे तो आंबोलीतून जातो. अशा पद्धतीचं ते त्रांगडं त्या पर्टिक्युलर तो मुख्य धबधब्याचा जो परिसर आहे त्याचा आहे. त्यामुळे मध्यंतरी ह्या वनसमित्यांकडून अशा पद्धतीचं म्हणजे काही कर आकारणी केली जावी किंवा 10 रुपये वगैरे असं काहीतरी ते कर आकारणी होती, परंतु ते काही वर्कआउट झालेलं नाहीये. आणि या कर आकारणीचा उद्देश सुद्धा असाच होता की पर्यावरणानुकूल काही गोष्टी तिथे घडाव्यात आणि पर्यटकांकडून जर काही असं पद्धतीचं होत असेल तर त्याला कुठेतरी धरबंद घालावा किंवा त्याला आळा घालावा, अशी काही उपक्रम तिथे राबवावेत, अशा प्रकारचं सुद्धा हे होतं, परंतु ते वर्कआउट झालेलं नाहीये. परंतु असं असताना सुद्धा म्हणजे वनसमित्यांचं जे काही आहे ते कामकाज ठप्प जरी झालेलं असलं तरी आजचा प्रश्न आहे उपस्थित की गेली काही वर्ष हे स्टॉलधारक म्हणजे दोन्ही बाजूने आपण विचार करायला पाहिजे. ते स्टॉलधारक तिथे स्वतःचं उदरनिर्वाहासाठी तिकडे येत असतात, ते तिथे काम करत असतात आणि जनरली आपल्याकडचा जो कोकणी माणूस आहे ना जुईली, तो कधी असं आपल्या आजूबाजूच्या परिसराला असाच ठेवून किंवा म्हणजे तिकडे घाण आहे किंवा बाटल्या पडलेल्या आहेत, कचऱ्याचा ढीग पडलेला आहे असं ठेवून जात नाही. मग आता हे कुठल्या उद्देशाने किंवा काय, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. एकीकडे पर्यावरणाच्या दृष्टीने बघितलं तर तेही आहे, परंतु आपण पर्यटकांना धरबंद घालणार तरी कसा? कारण प्लॅस्टिकच्या बाटल्या काय थांबणार नाहीयेत, जी वेफर्सची वगैरे रॅपर्स आहेत ती काय थांबणार नाहीयेत. मग नक्की करायचं तर काय करायचं, याच्यावरती कुठेतरी एक सोल्युशन निघायला पाहिजे असं मला वाटते. बरोबर. तुम्ही आता एक मुद्दा उपस्थित केला होता की कुठेतरी याला आवर घालणं गरजेचं आहे आणि नुकतीच एक बातमी आपल्या समोर आली होती की जे पर्यटक तिथे येतात आणि जर अशा पद्धतीनं तिथे भेट द्यायची असेल मुख्य धबधब्याला, तर एक त्यांनी उपक्रम सुरू केला होता किंवा कर आकारणी म्हणूया, ती होती की लहान मुलांना 10 रुपये आणि मोठ्या व्यक्तींना 20 रुपये अशा पद्धतीची ती बातमी होती. तर त्याची अंमलबजावणी तिथे सध्या होते का? आणि त्यानंतर सुद्धा वन विभागानं असं जाहीर केलेलं की तिथं जर तुम्ही कचरा केलात किंवा जर जैवविविधतेला तुमच्या कुठल्याही वागण्यामुळे बाधा पोहोचली तर आम्ही कारवाई करू. तर याबाबतची परिस्थिती काय आहे सध्या? आता तरी तिथून काही कर आकारणी वगैरे काही होत नाहीये, कारण ते पूर्णपणे थांबलेलं आहे. परंतु जैवविविधतेला जर बाधा येत असेल पर्यटकांकडून तर त्यांच्यावरती कारवाईचा तर काही सध्याला तरी काही विषय नाहीये. कारण आपण जर बघतो पर्यटक एवढ्या प्रचंड संख्येने शनिवार रविवार म्हणजे जेव्हा सुट्टी असते त्यावेळेस तिथे येत असतात, कारवाई करणार ती कोणावर आणि करणार ती कशी करणार? कारण एकेका व्यक्तीवरती तर आपण लक्ष देऊन ठेवू शकत नाही, प्रचंड गर्दी असते त्यावेळेस. परंतु एकूणच त्यावेळेस जे काही तिथे गर्दी असते किंवा तिथे येणारे जे काही पर्यटक असतात तिथे जर कचरा कुंड्या ठेवल्या आणि त्याचं जर वेळेस डिस्पोजल जर झालं तर निश्चितच ह्याला धरबंद घालू शकतो. फक्त आता एकच आहे की ही जबाबदारी स्थानिकांची जशी आहे तशीच पर्यटकांची सुद्धा आहे की त्यांनी एक जो काही नियम आहे त्या नियमानुकूल जे काही काम आहे ते करायला पाहिजे. आपण जनरली बघतो बाहेर गेल्यानंतर बाटल्या अस्तव्यस्त टाकलेल्या असतात, चॉकलेटचे किंवा वेफर्सचे रॅपर्स इकडे तिकडे टाकलेले असतात. याला करणार तर काय करणार? प्रत्येकाने जर ही शिस्त आपल्या अंगामध्ये जर बांधून घेतली तर हा जो काही प्रश्न आहे तो निश्चितच निकाली येऊ शकतो. आणि भविष्यामध्ये अशा जे काही आजची म्हणजे ही स्टॉल धारकांवरती जी काही परिस्थिती आलेली आहे ती सुद्धा ओढवणार नाही. कारण आज जर बघितलं जुईली मुख्य धबधब्याच्या 2-3 किलोमीटर इकडे आणि खाली तरी ह्या बाजूला
काहीच नाहीये. हे बरोबर. स्टॉल धारक आहेत जे चहा किंवा इतर काही अल्पोपहाराची व्यवस्था करत असतात. त्या व्यतिरिक्त तिकडे हॉटेल वगैरे काही नाहीये. नाही. मग आपण एकीकडे पर्यटन वाढवायचंय आणि दुसरीकडे अशा पद्धतीचा जर धबडगा येत असेल तर याच्यामध्ये नक्की सुवर्ण मध्य काढण्याची खरंच आवश्यकता आहे. बरोबर बरोबर. अजून एक या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतोय, म्हणजे आपण कोरोना काळात एक रिपोर्ट केला होता आणि या स्थानिकांना काही त्यांचं मत काय आहे, कारण कोरोनात कुठलीही परमिशन नव्हती तिथं जाण्यासाठी, परवानगी नव्हती आणि त्यात अनेकांनी असं म्हटलं होतं की आमचा जो काही उदरनिर्वाह चालतो तो या पर्यटनातून चालतो. तिथं पर्यटक येतात पण आता पर्यटकच नाहीत तर आम्ही आमचं जीवन किंवा आमचा चरितार्थ चालवायचा कसा. पण आता अशा वेळी जर आपल्याच पर्यटनाला जर आपण प्रोत्साहन देतो आणि पर्यटनातून रोजगार निर्मितीच्या जर आपण वल्गना करतोय किंवा मोठमोठ्या बाता करतोय आणि अशा पद्धतीनं जर आपण कारवाई करत असू तर या सगळ्याला काय अर्थ राहणार आहे, आपलं यावर काय मत? नक्कीच जुईली, हा जो प्रश्न आहे तो खरंच याच्यावरती एक कायमस्वरूपी सोल्युशन काढण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पर्यावरण कोणाला नको आहे? बरोबर, सगळ्यांना पर्यावरण पाहिजे आणि त्याचे पर्यावरणाला जर आपण बाधा आणली तर त्याचे काय परिणाम होतात ते आपण आज अनुभवतोय. बरोबर. याच्याबरोबर रोजगार देखील हवाय. बरोबर. स्थानिकांना नोकऱ्या मिळत नाहीयेत, तरुणांना रोजगार मिळत नाहीये, नोकऱ्या मिळत नाहीयेत, त्यांनी जायचं तर कुठे जायचं. आणि तिसरी गोष्ट, पर्यटन स्थळ आणि पर्यटन स्थळाच्या ठिकाणी असलेल्या सुविधा, या तिन्ही जर गोष्टी एकत्र केल्या, एकीकडे पर्यावरण, दुसरीकडे पर्यटन स्थळ आणि तिसरीकडे रोजगार, या तिघांचा जर एकत्रित मिलाप केला आणि जर काहीतरी केलं तर निश्चितच ही पर्यटन स्थळं जी आहेत ती बहरून येतील. बरोबर. कारण आज नुसत्या धबधब्याकडे येण्यासाठी म्हणून कोणी येत नाही. धबधब्यामध्ये भिजल्यानंतर त्याला जेव्हा गरम गरम चहा पाहिजे असतो किंवा तिथे मक्याची कणसं वगैरे घेऊन लोक बसलेली असतात, ते जर खाण्यासाठी जर लोकांना यायचं असेल तर ह्या अशा छोट्या मोठ्या व्यावसायिकांची खरंच तिथे गरज आहे. आणि ते आपल्या चरितार्थ चालवत असतात. त्याच्यामध्ये काही त्यांचं वेगळं असं म्हणजे काही कुठलाही इल्लीगल व्यवसाय तिथे चालू नसतो. बरोबर. आणि तो कायमस्वरूपी तिकडे काही स्ट्रक्चर बांधलंय अशा पद्धतीतही नसते. आज तू बघितलंस, म्हणजे आज आपण बघितलं काठ्या किंवा पेपर, प्लॅस्टिकचा पेपर, हा अशा पद्धतीचं त्यांचं हे असते की जे कायमस्वरूपीचं काही नसते. ते नेहमी त्यांचा टेम्पोतला संसार असतो, तो घेतात, सकाळी जातात, परत संध्याकाळी तो गुंडाळून घेऊन येतात. मग अशा ह्याच्यातून जर कचरा म्हणजे प्लॅस्टिकचा कचरा उत्पन्न होत असेल किंवा इतर तत्सम पर्यावरणाला हानिकारक असं काहीतरी जर ऍक्टिव्हिटी तिकडे होत असेल तर याच्यावरती आपण काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे, ना की अशा पद्धतीने त्यांच्यावरती त्यांच्या कारवाई करून त्यांचं जे काही चरितार्थ आहे तो स्टॉप करायचा. हे असं होता कामा नये. काहीतरी समज देऊन किंवा त्याला काहीतरी सुवर्ण मध्य काढून की बाबा तुम्ही तुमचं डिस्पोजेबल हे असेल तिथल्या ग्रामपंचायतींना त्याची जबाबदारी देऊन जर काहीतरी केलं तर निश्चितच ह्याच्यावरती काहीतरी तोडगा निघू शकतो. कारण तोडगा काढणं हे आपल्या हातात असते. बरोबर. नियम सगळेच आहेत, परंतु त्या नियमाला धरून जास्तीत जास्त नियमानुकूल करून आपण तिथे सुविधा सुद्धा कशा देऊ शकतो ह्याचा विचार 100% व्हायला पाहिजे. तर आणि तरच आपण ह्या स्थानिकांना पुन्हा रोजगाराच्या दृष्टीने उभारी देऊ शकतोय. नक्कीच. आणखीन एक मुद्दा उपस्थित होतोय, जर हे असंच चालू राहिलं तर भविष्यात पर्यटन आपलं कसं वाढेल, त्याचबरोबर रोजगार कसा मिळेल, हे मुद्दे तर सगळे आहेतच, मात्र आता ही कारवाई अशीच चालू राहणार आहे का, हा पण मोठा मुद्दा आहे. आणि जर असंच चालू राहिलं तर त्यांच्या उदरनिर्वाहाचं काय, यावर काय सांगा? नक्कीच. या संदर्भामध्ये मी जेव्हा DFOंशी चर्चा केली, नवल किशोर रेड्डी, त्यांनी असं सांगितलं की आज तरी आम्ही ती कारवाई थांबवलेली आहे, परंतु भविष्यामध्ये आम्ही ती करणार आहे. कारण तिथे कसं आहे, स्थानिक आणि तिथे ते स्टॉल काढायला गेलेल्या यंत्रणेवरती ची वादावादी होऊ शकते किंवा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. त्यामुळे त्या संदर्भातल्या मीटिंग घेऊन आम्ही पुढचं जे काय आहे ते करणार आहोत. परंतु ही मीटिंग घेताना माझं तरी असं आव्हान आहे DFO साहेबांना सुद्धा की हे मीटिंग घेताना तुम्ही म्हणजे करा, कारवाई करा किंवा त्यांना जर अशा पद्धतीने करायचं असेल तर त्यांना समज द्या, परंतु एकूणच त्यांना असं रस्त्यावरती आणण्याचं काम करणं हे चुकीचं आहे. कारण मी परत म्हटलं तसं तिथे कुठल्याही इलिगल ऍक्टिव्हिटी सुरू नसतात. जे काय आहे ते तात्पुरतं आहे. दिवसभरासाठी जो काही पर्यटक येतो त्याच्यामधून त्यांना जे काही मिळते त्याच्यावरती त्यांची गुजराण होत असते आणि तो सुद्धा वर्षाचे 12 महिने आणि 365 दिवस चालणारा बिझनेस नाही. नक्कीच. हा आता पावसाळ्याचा सीझन आहे, त्या पावसाळ्यात येणारे पर्यटक आहेत, तेवढा जो काही असेल तोच. आणि ते जर करत असतील तर ह्या सगळ्या लोकांना संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटते. आणि हे जर आपण केलं
तर निश्चितच भविष्यामध्ये या दृष्टीने सिंधुदुर्गातली अशी काही ठिकाणं आहेत, म्हणजे जेव्हा जेव्हा सिंधुदुर्गातल्या पर्यटनाचा विषय येतो त्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, हा जो काही बेसिक मूलभूत गरजा आहेत त्या सॉल्व्ह झालेल्या आहेत असं आपण गृहीत धरूया. कारण याच्यावरती भरपूर काम केलं आपल्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या सध्याच्या राजकारण्यांनी. परंतु तिथे पर्यटकांना जेवणाची सोय, नाश्त्याची सोय, पाण्याची सोय म्हणजे पाणी पिण्यासाठी किंवा इतर समजा त्यांना चहा, कॉफी, अल्पोपहार काहीतरी लागत असेल अशासाठी काही रेस्टॉरंट, ह्याची प्रत्येक ठिकाणी वानवा आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि एक मुद्दा आपल्याला ह्यात ऍड करावा लागेल तो म्हणजे स्वच्छतागृहांचा, कारण मोठा प्रश्न इथं निर्माण होतोय. याबद्दल आपल्याला विशेष चर्चा स्वच्छतागृह ही तर फार आज म्हणजे आपण बघतो आंबोलीच्या ठिकाणी, म्हणजे हा जो मुख्य धबधबा आहे तिथे चेंजिंग रूम म्हणून काही हे ठेवलेले होते फायबरचे. आज परिस्थिती काय आहे त्यांची, स्वच्छतागृहांची परिस्थिती काय आहे? मग अशा वेळेस जाणार कुठे ते पर्यटक? बरोबर. त्याच्यामध्ये म्हणजे पर्यटक म्हणजे फक्त जेंट्स येतात असंच नाही, महिला असतात, छोटी मुलं असतात, सगळ्या वयोगटातले पर्यटक तिथे येत असतात. यांच्यासाठी आपण काय करणार आहोत? आणि हे जर आपण तिथे केलं नाही तर मग म्हणजे मग एकीकडे स्वच्छतेच्या गोष्टी बोलतो, दुसरीकडे पर्यावरणाच्या गोष्टी बोलतो. हे आपण कसं साध्य करणार आहोत? याच्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना, मी मगासपासून तेच सांगते की ठोस उपाययोजना करून याच्यामध्ये सुवर्ण मध्य काढून सर्वांनाच अनुकूल असं जर काहीतरी तिथे झालं तर ते फायद्याचं ठरणार आहे. आणि आपण बघतो समुद्र किनाऱ्याचा, जेव्हा तू विषय काढला, समुद्र किनाऱ्यावरती दरवर्षी प्रत्येक एक समुद्र किनाऱ्यावरती प्लॅस्टिकचा कित्येक किलोंचा कचरा, हजारो शेकडो किलोंचा कचरा हा गोळा केला जातो. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पर्यटकांना स्वतःमध्ये एक शिस्त बाळगून घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पर्यटनाला बाहेर गेल्यानंतर आपण काहीही स्वैर वागायचं आणि कुठेही प्लॅस्टिक फेकायचं, कुठेही बाटल्या फेकायचं, हे जे आहे ही जोपर्यंत शिस्त प्रत्येक पर्यटकामध्ये येणार नाही तोपर्यंत हे कुठेच साध्य होणार नाहीये. आणि प्रत्येकाला सुधरवण्याचा जो विषय आहे तो या स्थानिकांच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. अगदी बरोबर. ते त्यांच्या परीने जे काही करत असतात ते करत असतात. मात्र हा घाटात कचरा टाकणं किंवा काय, हा जो त्यांचा आक्षेप आहे तो निश्चितच पडताळून बघायला पाहिजे. तसं जर होत असेल तर त्याच्यावरती डिस्पोजल करण्यासाठी काय करता येईल का याचाही विचार करायला पाहिजे. पण एकूणच हे सगळं आज आंबोलीच्या स्टॉलच्या संदर्भातलं जर बघितलं तर स्टॉल धारकांच्या संदर्भातली जी काही कारवाई झालेली आहे त्याच्यावरती सहानुभूतीने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि ती जर झाली तर निश्चितच स्थानिकांना आपण थोडासा कुठेतरी न्याय देऊ शकू. आणि ती काळाची गरज देखील आहे त्या पर्यटन स्थळाची किंवा त्या आंबोलीच्या मुख्य धबधब्याच्या बाजूची. अगदी बरोबर. धन्यवाद मॅडम, तुम्ही अगदी सविस्तरपणाने नेमकं काय घडलं आंबोलीत ते सांगितलात आणि महत्त्वाचे मुद्दे तुम्ही उपस्थित केले. ते म्हणजे जर तुम्ही अशा प्रकारे कारवाई करताय तर त्याचबरोबर पर्यटकांना सुद्धा कुठेतरी धरबंद हवा आणि जी काही कचरा फेकण्याची जी पद्धत आहे त्याला थांबवण्यासाठी डिस्पोजेबल जे काही गोष्टी आपण करू शकतो तिथं उपलब्ध करून देणं ही तेवढंच गरजेचं आहे. आज आपण पाहिलं तर आंबोली तापलेले आपल्याला पाहायला मिळते. अचानक वन विभागानं जे स्टॉल धारक होते त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्यामुळे किंवा जे पर्यटक येतात ते जैवविविधतेला बाधा पोहोचवतात. मात्र जर आपण पर्यटनाचा मुद्दा उपस्थित केला, त्यातून येणाऱ्या रोजगाराचा मुद्दा उपस्थित केला तर प्रत्येकानं स्वयंशिस्त बाळगणं गरजेचं आहे. मात्र हे करत असताना बिचाऱ्या निष्पाप लोकांवर कुठलाही अन्याय होऊ न देणं ही मात्र आपली जबाबदारी आहे. या सगळ्यावर आपल्याला काय वाटतं हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मिळतील. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.